Hello everyone, welcome back to the lecture number 8. In this lecture we will see derivative of inverse trigonometric function. इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे आपण डेरिव्हेटिव्ह पाहणार आहोत आणि त्याच्यावरचे दोन एक्झाम्पल आणि त्यावर तुम्हाला दोन एक्झाम्पल होमवर्कसाठी दिले जातील. इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे आणि हे जे डेरिव्हेटिव्हचे इन्व्हर्स फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह तुम्हाला इंटिग्रेशनमध्ये सुद्धा लागतात. म्हणजे आत्ता बघितलेला पॉईंट हे फ्युचरमध्ये बऱ्याच वेळा लागणार आहे. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघायचा आहे, लक्ष देऊन बघायचं आहे, त्याच्यावरती प्रॅक्टिस करायचं आहे आणि हे फंक्शन आणि त्याचे डेरिव्हेटिव्ह पाठ करायचे आहेत. ओके, स्टँडर्ड फंक्शन्स आहेत साईन, कॉस, टॅन, कॉट, सेक, कोसेक. त्याचा इन्व्हर्स काय असेल? साईन इन्व्हर्स, कॉस इन्व्हर्स, टॅन इन्व्हर्स, म्हणून त्याला म्हणायचं इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. त्याचे डेरिव्हेटिव्ह तुम्हाला माहीत आहे. साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं मायनस साईन एक्स. पण साईन इन्व्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं? 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. कॉस इन्व्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार? -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. ओके, लक्षात कसं ठेवायचं? 1/√1/√, असा अंडररूटमध्ये काय 1 मायनस एक्स स्क्वेअर लक्षात ठेवायचं. मायनस एक्स स्क्वेअर आहे, मायनस एक्स स्क्वेअर. ओके, टॅन इन्व्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं, सॉरी टॅन इन्व्हर्स एक्स राईट आहे. टॅन इन्व्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं 1 प्लस एक्स स्क्वेअर. 1/1 प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे स्कॉट इन्व्हर्स एक्सचं काय येणार? बघा, साईनचं कसं प्लस होतं, इथं निगेटिव्ह घेतलं, इथं प्लस आहे म्हणजे इथं निगेटिव्ह. -1/x स्क्वेअर. ओके, सेक इन्व्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं 1/x स्क्वेअर मायनस 1. काय येतं? 1/x स्क्वेअर मायनस 1 येतं. बघा, एक्स स्क्वेअर मायनस 1 आहे, इथं आहे 1 मायनस एक्स स्क्वेअर. डिफरन्स लक्षात ठेवायचा, लक्षात ठेवताना अडचण येत नाही. -1/x स्क्वेअर मायनस 1 हे कोणाचं डेरिव्हेटिव्ह असेल? कोसेक इन्व्हर्स एक्सचं. बघा, इथं प्लस आहे, मायनस लिहिला, प्लस आहे मायनस, प्लस आहे मायनस, म्हणून हा सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे. ओके, डेरिव्हेटिव्ह्ज आणि त्याचे फंक्शन्स लक्षात राहिले पाहिजेत. ओके, लेट्स सी एक्झाम्पल. Question obviously, differentiate the following with respect to x. Differentiate the following with respect to x. First आहे tan inverse log x. tan inverse log x तुम्हाला माहीत आहे. tan inverse x असेल, tan inverse x, तर त्याचं डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. म्हणजेच tan inverse log x म्हणजे एक्सच्या ठिकाणी log x दिलेला आहे. ओके, म्हणजेच काय करूया आपण? त्यांनी y इक्वल टू वगैरे दिलेलं नाही, आपणच घेऊ. लेट y इक्वल टू टॅन इनवर्स लॉग एक्स. आपल्याकडे फॉर्म्युला आहे टॅन इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय येतं? 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. बट एक्सच्या ठिकाणी लॉग एक्स दिला आहे, काही प्रॉब्लेम नाही. dy/dx इज इक्वल टू 1/1 प्लस आपला असतो एक्स, इथं दिला आहे लॉग एक्स, काय प्रॉब्लेम नाही, लॉग एक्स लिहायचं. पण व्हेरी इम्पॉर्टंट, काय करावं लागेल? बरोबर, चेन रूलनुसार लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/x, म्हणजेच आपलं फायनल आन्सर 1/x/1 प्लस लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. ते 1/x आपण ॲडजस्ट करूयात. 1/x ब्रॅकेटमध्ये 1 प्लस लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, हे आपलं फायनल आन्सर. व्हेरी इझी डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक. पण दिसतंय का हे? बट हे टॅन इन्व्हर्सचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला माहीत पाहिजे. तेच माहीत नसेल तर विषय सोडून द्यायचा नाही. प्रॉब्लेम फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह पाठ करायचं.
सेकंड एक्झाम्पल साइन इनवर्स एक्स रेस टू 3/2. नेक्स्ट एक्झाम्पल आहे साइन इनवर्स एक्स रेस टू 3/2. हे तुमचं एक्सरसाइज 1.2 मधलं 8वं एक्झाम्पल आहे. लेट y इक्वल टू साइन इनवर्स एक्स रेस टू 3/2. Therefore dy by dx इज इक्वल टू साइन इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स कोणाचं, साइन इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, 1/√1 - x². ओके, बॅकग्राऊंड नॉईज थोडा जास्त आहे, सॉरी फॉर दॅट. थोडं ॲडजस्ट करा, नेक्स्ट व्हिडिओपासून येणार नाही. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स एक्स. ओके, 1/√1 - x². पण एक्सच्या ठिकाणी काय आहे, एक्स रेस टू 3/2. हा एक्स आहे, हा एक्स आहे, इथं स्क्वेअर स्क्वेअर. ओके, अजून चेन रूलनुसार एक्स रेस टू 3/2चं डेरिव्हेटिव्ह n x रेस टू n-1. ओके, सो 1/√1 हा स्क्वेअर हा 2 कॅन्सल, x³ राहिला. इथं किती राहिलं आहे, 3 - 2 1, 1/2. 3/2 इंटू एक्स रेस टू 1/2. सांगा 1/2 पॉवर म्हणजे 1/2 पॉवर म्हणजे अंडर रूट. आठवलं का, सांगितलेलं मागच्या लेक्चरला. ओके, थोडं ॲडजस्ट करूया. 3/2 इंटू √x डिवायडेड बाय 1 - x³. दिस इज आवर ॲन्सर इन बेस्ट पॉसिबल फॉर्म, जे एक्झामिनरला अपेक्षित असते. सो हे 2 एक्झाम्पल आहेत. याच्यावरून तुम्हाला होमवर्क सॉल्व करायचे आहेत. मी होमवर्क देतो, 2च देतो, 2 एक्झाम्पल. ह्या 2 एक्झाम्पलनुसार सोडवा. ओके, जे तुमच्या एक्सरसाइजमध्ये 9 नंबरला आहे ते सॉरी, एक एक्झाम्पल घेऊया, नंतर तुम्हाला देतो. एक एक्झाम्पल घेऊया, कारण या फॉर्मॅटमध्ये ते होमवर्कचं एक्झाम्पल आहे. साइन रेस टू 4 ब्रॅकेटमध्ये साइन इनवर्स √x. काय करायचं, नेहमीप्रमाणे आपला तो इक्वेशन दिलेलं y इक्वल टू करून घ्यायचं. साइन रेस टू 4 साइन इनवर्स √x. साइन रेस टू 4 आहे म्हणजे ब्रॅकेट रेस टू 4 साइन इनवर्स √x. ओके, का, साइन कॅन्सल होतो. साइन कॅन्सल झाला की √x त्याची पॉवर 4. सांगा, रूट म्हणजे पॉवर 1/2 म्हणजेच एक्स रेस टू 2. ओके, आता डेरिव्हेटिव्ह dy by dx काय येणार, 2x. व्हेरी इझी. ह्यावरून सोडवा. हे एक होमवर्कचं एक्झाम्पल. काय, कॉस क्यूब कॉस इनवर्स x³. आणि अजून एक सोडवा, जे तुमच्या एक्झाम्पलमध्ये 5 नंबरला, एक्सरसाइजमध्ये 5 नंबरला आहे. टॅन इनवर्स √x. हे इझी आहे. टॅनचं डेरिव्हेटिव्ह 1/1 + x². x² म्हणजेच √x. रूट निघून जाणार, 1/1 + x. पण चेन रूलनुसार रूटचं डेरिव्हेटिव्ह पुढे काढायला लागणार, 1/2 √x. ओके, याचं ॲन्सर तुमचं असं यायला पाहिजे, हे √x आहे, 1 + x. आणि याचा ॲन्सर 9x⁸. पॉवर ब्रॅकेटच्या वरती लिहायची, कॉस कॅन्सल करायचं, x³ डेरिव्हेटिव्ह. ओके, x³ पॉवर आणि वरती 3 आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच. प्लीज सबस्क्राईब टू दिस चॅनल, शेअर विथ दिस टू युअर फ्रेंड्स. थँक्यू.